लाल बटन दाबून चॅनेलला सबस्क्राईब करा। नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी बेल बटन दाबा। नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण मोदकाची आमटी करणार आहोत। सर्वात अगोदर मोदकाचे सारण बनवूया। तेल गरम झालं की आपण 1 चमच मोहरी टाकायची, चिमूटभर हिंग टाकायची आहे, अद्रक लसूणची पेस्ट 1 चमच टाकायची आहे आणि 1 कांदा बारीक कापलेला टाकायचा आहे। व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये 3 चमच सुके खोबऱ्याचा किस टाकायचा आहे। 1 मिनिट आपण व्यवस्थित भाजून घेऊया। लालसर झालं की त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमच तिळकूट टाकायचा आहे। तिळकूट आपण व्यवस्थित भाजून घेऊया। आता आपण त्याच्यामध्ये 2 चमच शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे। 1 चमच खसखस टाकूया। खसखसीमुळे खूप छान चव येते। आता आपण याच्यामध्ये अर्धा चमच हळद आणि 1 चमच लाल तिखट मसाला टाकलेला आहे। हा आमचा घरगुती मसाला आहे। यामध्ये गरम मसालाही मिक्स आहे। तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मसाला टाकू शकता। आता आपण गॅस बंद करूया आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर चिरलेली टाकायची आहे। आता आपण मोदकचे पीठ बनवूया। त्यासाठी मी बेसन पीठ घेतलेलं आहे 1.5 वाटी। त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद आणि लाल तिखट मसाला घातलेला आहे। थोडंसं पाणी टाकून आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि पीठ मळून घेऊया। पीठ आपल्याला जास्त घट्टही नाही करायचे आहे आणि जास्त सैलसरही नाही पाहिजे आहे। पीठ मळून झाले की त्याच्यामध्ये 2-3 थेंब तेल टाकायचं आहे आणि पुन्हा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे। आपलं पीठ तयार आहे। आता आपण अशा पद्धतीने एक छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि छोटीशी अशी पुरी बनवायची आहे हाताने। त्यामध्ये मोदकाचे सारण थोडेसे भरायचे आहे आणि मोदक बनवायचे आहेत। अशा पद्धतीने आपण मोदक बनवून घ्यायचे आहेत। अशा पद्धतीने आपल्याला सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत। आता आपण आमटी बनवूया। तेल गरम झाले की कढीपत्त्याची फोडणी द्यायची आहे। त्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण आपण घातलेलं आहे। आता आपण याच्यामध्ये 1 चमच हळद आणि चवीनुसार लाल तिखट मसाला घालायचा आहे। व्यवस्थित मिक्स करून घेऊया। त्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे। आता आपल्या ह्या मसाल्याला छानपैकी तेल सुटलं बघा। आता आपण याच्यामध्ये 3 ग्लास पाणी घालायचं आहे। गॅस फास्ट ठेवायचा आहे। आमटीला छानपैकी उकळी आलेली आहे। एकदा हलवून घेऊया आणि आता आपण याच्यामध्ये आपण जे मोदक तयार केलेले आहेत ते सर्व मोदक हळू सोडायचे आहेत। चवीनुसार मीठ घालायचे आहे। थोडीशी कोथिंबीर त्याच्यावर आपण टाकूया आणि 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवूया। 10 ते 15 मिनिटांनंतर आपली मोदकाची आमटी तयार आहे। तुम्हाला जर माझी घरगुती रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या फ्रेंडला शेअर करा आणि लाल बटन दाबून चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा। धन्यवाद।